प्रशांत, खरं तर देवगड मधील नगराध्यक्ष साक्षी प्रभू आणि देवगड मधील अजून एक नगरसेवक रोहन खेडेकर, जे दोन्ही उमाटा गटाचे नगरसेवक आहेत, या दोन्ही नगरसेवकांनी शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याची बातमी समोर येते. त्याबाबतचा अधिकृत फोटो देखील कोकणशाहीच्या हाती सूत्रांकडून प्राप्त झालाय. एकूणच देवगडच्या नगराध्यक्षांनी नेमका उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला सोडचिठ्ठी का दिली, त्यामागची नेमकी कारणं काय आहेत, याबाबतचा देखील खरं तर चर्चा ज्या आहेत या राजकीय वर्तुळामध्ये देवगड तालुक्यातील प्रत्येक नाक्यावरती रंगलेलं चित्र पाहायला भेटतंय. त्याचप्रमाणे नगरसेवक रोहन खेडेकर यांच्यावरती देखील अपात्रतेची सांगती तलवार आहे आणि अर्थातच त्यांनी देखील शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. या प्रवेशावेळी प्रशांत, खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश झालाय आणि त्याचप्रमाणे मंत्री उदय सामंत, मंत्री दीपक केसरकर, आमदार रवींद्र पाटळ आणि त्याचप्रमाणे देवगडमधील काही स्थानिक कार्यकर्ते देखील या प्रवेशाच्या वेळी उपस्थित होते. एकूणच या प्रवेशामुळे देवगडमधील राजकीय समीकरणं मात्र काही अंशी बदलू शकतील, अशा पद्धतीची प्रशांत शक्यता वर्तवली जाते. एकूणच ही बातमी आताच्या घडीला देवगड तालुक्यासाठी महत्वाची आहे. देवगडमध्ये आता तर संपूर्ण महाराष्ट्रात प्रशांत शिंदे आणि भारतीय जनता पार्टी यांचं अलायन्स आहे. त्यामुळे आता राजकीय गणित बदलल्यानंतर देवगडच्या नगराध्यक्षपदी पुढे जाऊन नेमकं कोण विराजमान राहील हे देखील पाहणं तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. प्रशांत, धन्यवाद साईनाथ सर. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.